कोण म्हणता बेवड्याक मान नाही? ही काय मानच आहे ना? ती म्हणता बेवड्याक मान नाही. कबूल आहे मी गटरात पडतोय, खड्ड्यात पडतोय. कबूल आहे मी गटरात पडतोय, खड्ड्यात पडतोय. अरे पण गटाने खड्डे खोदून जगाला पडलेच नसते ना. ती म्हणते बेवड्याक मान नाही. अरे माझी बायको काय तो ह्या बायका काय 100 दोशीची खरेदी करतं ती सांगीच सुटतात. आम्ही शॉपिंग केला. आम्ही बघा 1000ची दारू पिताव की चटण्या बाबांना गपचू झोपताव. आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? एवढी महागाई झाली सगळ्यांनी आंदोलन केला की नाही? आम्ही आंदोलन केला अजिबात नाही. हो ते सरकारचा फायदो साधी राणी उच्च विचारसरणी. ती म्हणता बेवड्याक मान नाही. दारू का वाईट नाही, औषध उपचार आहे माहितीये. रेशी बसवता ते टेन्शन येतं. पी दारू, बायकोची कटकट, पी दारू, महागाई झाली, पी दारू, झोप नाही येत, पी दारू. आणि म्हणून म्हणता थोडीशी काय बरं वाटतं. परवा असं एक आलो म्हणते पाऊस कर. म्हटलं काय रे? म्हणता खोकलो झालो आहे दारू